तर तर फ्रेंड्स, तर आज आम्ही बनवणार आहोत ॲपलचा ज्यूस. आणि हे बघा गाईज, सगळं सामान घेतलंय आम्ही. ॲपलला खिसायला विदाऊट मिक्सर बनवणार आहेत ना, म्हणून. आणि एक थंड दूध, खूप म्हणजे थंड पाहिजे ॲपलचा ज्यूस म्हणून आम्ही थंड घेतलंय. तुम्हाला मीडियम पाहिजे असेल तर तुम्ही मीडियम पण घेऊ शकता. तर चला बनवूत. चला सगळं खिसून काहीतरी बोलतात ते घेऊ. कुठून इथूनच ना. भाई साहब, गाय मी पहिल्यांदा खिसतोय गाईज. ओके, अरे हे काय फ्रेंड्स, बाई अजून अर्धच नाही झाले. पूर्ण करायला तर 3 तास लागतील. गाईज खिसून तर झालंय. ओके, खिसून झालंय. आता दूध मध्ये टाकायचं वाटतं. अरे यार, तर मिक्स करू चला गाईज दूधला. तर गाईज बाहेर माझेच मिनी व्लॉग चालू आहेत. तर थोडं टाकून तर गाईज मी ॲपलचा ज्यूस बनवतोय ना, तर मम्मा आईला सांगते मी ॲपलचा ज्यूस बनवतो. फर्स्ट कुकिंग व्लॉग हा होता. फर्स्ट टाइम मी या चॅनलवरती काहीतरी बनवतोय. थोडीशी टेस्ट करून बघू. एकदम मस्त ब्रो. तर त्याला सर्व करू याला. हे बघा, मी सगळं मिक्स केलंय. आणि आता हे ग्लास पण धुतले. तर चला टाकू ग्लासमध्ये. आंबा गाईज मस्त होईल ना. तर गाईज ॲपल ह्याच्यावर थोडासा जास्त झालेला, म्हणून थोडा ॲपल काढून घेतला याच्यातून. मला आणि मम्माला मी सर्व केलेलं आहे. काय मस्त आहे यार. तुम्ही पण बनवू शकता. हा खूप इझी आहे. फक्त दूध थंड करायचं फ्रीजमध्ये किंवा फ्रीजरमध्ये कुठे पण ठेवून, आणि ॲपल धुवायचं आहे, खिसायचं आणि विदाऊट सालवाला. नाही तर सालमध्ये तो खिसणार नाही नीट. तर हे मिक्स करून आणि मग ॲपल खिसायचा आणि मग तो दुधामध्ये मिक्स करायचा. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट वस्तू, तुम्ही साखर पण टाकू शकता किंवा तुम्हाला काय गूळ पाहिजे तर गूळ टाकू शकता. आणि हे पण टाकू शकतात. गूळ पण टाकू शकतात. आणि अजून टेस्टी पाहिजे असेल तर काजू कतली टाकू शकतात. यम्मी. मागच्या अजून एकदा बनवलेलं तर आम्ही काजू कतलीच टाकली. ओके.
ओके तर गाईज आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. तोपर्यंत बाय बाय. टाइम टू सर्व गाईज. मम्मा टेस्ट करून सांग गाईजला कसं आहे. मम्मा टेस्ट करून सांग ना कसं आहे. कसं आहे तर गाईज मम्मा बोलते खूप चांगलं आहे. तर तुम्ही पण घरी बनवू शकता आणि ह्याची रेसिपी मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल आणि तुम्ही बघून बनवू शकता. बाय.